नमस्ते, मी शुभांगी कीर उर्फ स्मिता सुभाष शिरवडकर। मी तुम्हाला अशी माहिती देते की आज 28 तारीख आहे आणि पुढच्या 28 तारखेला आहे ना धनत्रयोदशी आहे आणि 29 तारखेला दिवाळी आहे, म्हणजे नरक चतुर्दशी। त्या दिवाळीसाठी आहे ना आपण जे पदार्थ बनवतो ना ते मी आजपासून तुम्हाला माझे व्हिडिओ आहे ना, म्हणजे पदार्थाचे रेसिपीचे ते मी आजपासून तुम्हाला मी म्हणजे फोटो दाखवणार आहे, व्हिडिओ अपलोड करून। त्यासाठी आहे ना दिवाळी म्हटली की ते आणि पदार्थ बनवायचे म्हटले की त्याच्यासाठी कसं वेलची लागते। ते वेलची जी लागते ना त्यासाठी मी तुम्हाला आता वेलचीची पावडर कशी बनवायची हा मी पहिला व्हिडिओ तयार केला आहे। तो मी तुम्हाला आज आहे ना वेलची कशी बनवायची, वेलचीची पावडर कशी बनवून ठेवायची ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे। आणि वेलची पावडर म्हणजे कशासाठी बनवायची, तर वेलचीशिवाय आहे ना कुठलाच पदार्थ होत नाही। कोणता पण पदार्थ दिवाळीचा तुम्ही बनवायला गेलात ना तर त्यासाठी वेलची लागते। परत आपल्याला कोणती जर वस्तू बनवायची झाली दिवाळीची तर आपण वेलची शोधतो, मग ती वेलची कशी टाईमवर भेटत नाही, मग त्याच्यामुळे काय करायचं, म्हणून ती वेलची आहे ना आपण ती बनवून वेलची पावडर अशी बनवून ठेवायची। म्हणजे कसं वेलची पावडर बनवलेली आहे, जाऊ दे आपल्याकडे काय वेलची पावडर आहे, आपण आता पटकन आपले लाडू संपले तर आपण ते पटकन बनवू शकतो। तो कोणाच्या घरी म्हणजे असं दुकान जवळ नसतं, त्याच्यामुळे ही वेलची पावडर आणून आहे ना मस्तपैकी वेलची पावडर बनवून ठेवायची। मी पण अशी आहे ना डबा भरून आता बनवून ठेवलेली आणि ते आता मी आहे ना परत चालू करणार आहे, म्हणजे सर्व एक एक रोज एक व्हिडिओ करून दाखवणार आहे तुम्हाला। आणि आता मी वेलची पावडर बनवली आहे ना ती कशी बनवायची ना ते पहा तुम्ही। ही वेलची आहे, ही सोललेली साल आहे त्याची, ही सालं नाही घ्यायची आहे। तर ही वेलची आहे ना आणि हे जायफळ आहे, हे जायफळ थोडं चेचून घ्यायचं हे मिक्सरच्या भांड्यामध्ये। हे जायफळ तोडून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आहे ना थोडी साखर घ्यायची, म्हणजे कसं ते वेलची आणि जायफळ फिरायला म्हणजे थोडं आहे ना ते, म्हणून अशी साखर घ्यायची। आणि हे जायफळ आहे ना तोडून घ्यायचं आहे, हे जायफळ आहे ना असं थोडं चेचून घ्यायचं। असे तुकडे करून घ्यायचे आणि आहे ना असं वेलची, साखर आणि हे जायफळ असं पावडर करून ठेवायची आणि ते पण पॅक बरणीमध्ये। आता मिक्सरला लावून तुम्हाला दाखवते पावडर करून। ही वेलची बघा अशी मस्त वाटून झाली आहे, याची आहे ना वाटून पावडर करून ठेवायची, म्हणजे सारखी सारखी आहे ना शोधायला नको। म्हणजे आपण असं कधी काय बनवायला लागलात ना वेलची येणार उपयोगाला, असं काय सामान तुम्ही बनवलं ना पदार्थ वगैरे तर त्याच्यामध्ये आहे ना अशी वेलची वाटून ठेवली की नाही, मग ते आपण 1 चमचा अर्धा चमचा आपल्याला पाहिजे तेवढी वापरू शकता। तर मोदक बनवले तर अशी 1 चमचा टाकायची पावडर, अशी 1 चमचा घ्यायची। आता दिवाळी येते, आता तुम्हाला समजा लाडू बनवायचे आहेत, पाव किलोचे लाडू बनवायचे आहेत तर ते अशी 1 चमचा घ्यायची पावडर, म्हणजे वेलची पावडर। ह्याच्यामध्ये साखर मिक्स आहे, हे काय खराब होत नाही। फक्त झाकण बंद ठेवायचं, एकदम पॅक बंद अशी बरणी शोधायची छोटीशी डबा आणि त्याच्यामध्ये आहे ना असं भरून पॅक करून ठेवायचं, म्हणजे हवा जात नाही त्याची, वास बाहेर गेला नाही पाहिजे, असं पॅक करून ठेवायचं। अशी वेलची जायफळची पावडर आहे ना अशी साखर टाकून बारीक वाटून ठेवायची बरणीमध्ये, म्हणजे कधी पण आहे ना शिरा वगैरे केला काय केलं तर असं पटकन टाकता येतं। आणि आपण कसं, आणि मी कशी पहिली दाखवलेली अशी पावडर पण बनवून नाही दाखवली होती, म्हणून अशी तुम्ही आहे ना बनवून ठेवा आणि आता दिवाळीसाठी उपयोगाला येईल अशी। म्हणजे सारखी वेलची नाही असं बोलायला नको, म्हणजे एकदम आणून 25 रुपयाची वेलची आणायची, तर थोडी साखर टाकायची, एक जायफळ, असं करून ही पावडर बनवून ठेवायची मस्तपैकी। आणि असं झाकण एकदम मस्त बंद करून ठेवायचं। म्हणजे मी शिरा बनवला आहे ना त्याच्यामध्ये मी बोललेली आहे आणि मी पावडर टाकलेली आहे अशी बनवून, पण तुम्हाला बनवून नाही दाखवली ना म्हणून मी आज बनवून दाखवली। हे झाकण कसं एकदम घट्ट लावायचं, हवा नाही गेली पाहिजे, त्याला कसं वास येतो ना चांगला छान, तो वास गेला नाही पाहिजे बाहेर, त्याच्यासाठी असं पॅक डबा करून ठेवायचा। वेलची जायफळची पावडर छान अशी मस्त करून ठेवायची।